सुप्रभात मित्रांनो, तर आजचा ब्लॉग आहे, आपण आज कलावंती दुर्गला जाणार आहे. आणि आता मी आता घरात आहे, बॅग आणि त्यांनी पॅकिंग झालेलं आहे, सर्व घेतलेले आहे सामान. तर आपण तर चालू करतो आहे आता ब्लॉग, तर नक्की बघा. अपने को देगा तो भाड़ा पटा था मैं पर जानते हो अभी रातोड़ को लगाए भाड़ा तो आता अपन पनवेल स्टेशन वरना खाली उतर ले आणि इथं जे रिक्षा लागतात वरती जायला इथं पोचलेलो आहे. तर इथून आता 700 रुपये बोलतायत एक मोठी गाडी ठरवली, बघूयात. तर आता आपण पनवेल स्टेशनवरती उतरलेलो आहे आणि इथून आता ही गाडी ठरवलेली आहे. 700 रुपये घेतले दादा, दादांचा नंबर देतो तुम्हाला लिंकमध्ये, कॉन्टॅक्ट करा. इथून आता आपण ठाकूरवाडीला जाणार आहे, ठीक आहे. तर आता आपण गाडीमध्ये आहे, ओसरली इथं पोचलोय आणि पाठीमागे सगळे आहेत. आता मेन हायवेपासून आत लेफ्ट साईडला आलेलो आहे. तर आता आपण कलावती दुर्ग आहे त्या किल्ल्याच्या पायथ्याशी आलेलो आहे. आता आपण इथला ट्रेक इथून चालू होत आहे, आपल्याला वरती जायचं आहे. तर 1-15 मिनिटात आपण ट्राय करू पोचायचा, बघूया. तर आता आपण ठाकूरवाडीतून आलो आहे आणि आता 5 व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही व्ह्यू, वरतून पूर्ण धबधबे पडत आहेत खाली. आणि आपण आता ठाकूरवाडीतून वरती निघालो आहे आणि आता आपण वरती जाणार आहे. एक आता अर्धा आहे, अर्धा तास लागेल आपल्याला वरती जायला, ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर आता आपण गड्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे आणि
पाठीमागा व्ह्यू बघू शकता, पूर्ण धबधबे आहे आणि वरती धुकं पण दिसत आहे. आणि आता इथून पुढे आपण ट्रेकिंग चालू होणार आहे. मेन जो गडाचा जे पायऱ्या असतात त्या लागणार आहेत वरती जायला. हा चालोय. तर आता आपण अशा थरार अशा या किल्ल्यावरती जाणार आहे आणि आता तुम्हाला दाखवतच वरती. चला लवकर या माझ्या मागून. हे बघा आपल्याला तिथं जायचं आहे वरती. हे सांग आता काय आले आईष्ट. मित्रांनो, जर तुम्हाला चहा नाश्ता थंड पेय वगैरे खायचं असेल तर आपण पोचलोय गाड्याच्या पायथ्याला. तुम्हाला इथे सर्व काही खाऊ वगैरे पाहिजे असेल तर भेटेल, पण तुम्ही शक्यतो करून खालूनच खाऊ वगैरे घेतलं तर स्वस्त पडेल, कारण वरती आणायचा परत नंतर चार्ज त्यांचा लागू होतो. इथे त्यांची प्राईस मेनू लागलेली आहे, एकदा बघून घ्या. आणि आता आपण निघालो आहे. इथं वरती आलं तर तुम्हाला प्रगबळगड आणि कलावंतीन दुर्ग अशी दोन नावे लिहिलेली दिसतील. तर आता तुम्हाला पुढे दिसत आहे धबधबा एक मोठा. तर मित्रांनो, बघू शकता आत्ताच मालकांनी धबधबा क्रॉस केला आहे. पण आपली खटक आहे कारण आपल्या हातामध्ये कॅमेरा आहे. कॅमेऱ्याच्या जीवावर तर सर्व चालू आहे. तर आता आपण वरती किल्ल्यावरती चढत आहे. दिसत असेल पाठीमागा धबधबा आहे. आणि आता इथून एक प्रबळगडला जायला आहे आणि वरती कलावंतीला एक जायला आहे. आता तिकडं बघ त्या साईडला बघ फिर अजून. तर आता आपण अर्ध्यापर्यंत पोचलेलो आहे. अजून पायऱ्या तर का अजून लागले नाहीत. आता गेल्यावरती कळेलच आपल्याला किती लांब आहेत अजून. आम्ही व्हिडिओग्राफर ए चॅनलचे मालक आहे. हेड ए कॅमेरामॅन जयेश कंसे कॅमेरामॅन आहे. आमचा काय कोण व्हिडिओ काढत नाही, आम्हाला स्वतःचा स्वतःला व्हिडिओ काढायला लागतो. मालकांच्या पुढं कोण बोलणार हो. निसर्गरम्य असं दृश्य दिसायला दिसतंय तुम्हाला. पुढे जुन्या काळात कौलाचं घर ते तुम्हाला दिसत असं धूर दिसत आहे असं वाटतंय. आणि ते झोकाळा पण आहे. अक्षा माझा झोकाळ्यावर व्हिडिओ काढा. सिनेमॅटिक शॉट आहे भावा.
लवकर मधून रोड आहे आणि आता आपण फक्त अर्धे याच्यामध्येच पोहोचलेलं. आपण पोहोचेल आता जिथे मेन शिड्या लागणार आहेत ना तिथून एकदम असा 90 degrees हा आहे चढ आहे. त्याच्या पायऱ्यावरती जाऊन चढायचं आपल्याला. ठीक आहे. तर अशा पायऱ्या आहेत वरती जायला. व्ह्यू बघत आता लय चढ आहे. आता आपण वरती आलेलो आहे आणि तिथून तुम्हाला आता एक पुढचा व्ह्यू बघायला भेटेल. पुढे दिसत आहे हा कलावंती दुर्ग. तर आपल्याला तिथे टॉपला जायचं आहे. तुम्हाला दिसत असेल इथे आत्तासा पाऊस थोडा गेलेला आहे. आता आम्ही वरती जातोय. तुम्हाला बघत असाल पोचूच थोड्यात. छोटस मला वाटतं इथे गाव पण आहे. त्या गावामध्ये आता आपण पोचलेलो आहे आणि वरती तुम्हाला दिसेल असा कलावंती दुर्ग. इकडून इकडून तर आपण गडाच्या पायथ्याशी एक गाव आहे. त्या गावामध्ये वरती आपण नेवला. एक असं जुन्या काळातलं घर असतं असे. हे या इथून यायला एक रोड आहे आणि
इथे दिसत असेल हा वरती, आणि तिथून तिकडे बाहेर जायचं. निघत आहे आपण वरती जातोय. विला सर ओढा आहे, ओढ्यातून जे पाणी येतं तिच्यातून वाट आहे वरती जायला. एकदम वरती आलं, खाली तुम्हाला एक गाव दिसत असेल आणि हा इकडे एक रोड गेला इथून वरतून, जे हा असा इकडे गेलेला आहे तो प्रबळगडा गेला. वरती आल्यानंतर हा रोड गेलेला आहे प्रबळगडाकडे आणि हा इथनं गेलेला आहे वरती कलावंती दुर्गाला. आणि इथंच एक इथे एक टाक आहे, हे बघा गुफा एक छोटीशी मग ती छोटीशी. आता तुम्हाला वरती दिसत असेल हा इथून आता वरती पायऱ्या चालू होणार आहेत. आता वरती बघू दिसत असेल तुम्हाला. ठीक आहे, आता मेन ट्रेक जो ट्रेक आहे त्या पायऱ्या ते इथून चालू होतं. चला तिथंच वारला तरी इकडे नाही लागला. सेल्फी काढू आता आपण कलावंती दुर्ग जो मेन तिथून पायऱ्या चालू होता 90 डिग्रीच्या तिथं आपण आता खाली आहे. इथूनच आपण चालू करणार आहे आणि वरती आपण 15 मिनिटात मला वाटते आपण वरती पोहोचेल आणि आपण थोडं हळूहळूच जाणार आहे. चल जावर मम्मी
पार करायचं आहे. किल्ला म्हणजे दुर्गच आहे हा, महाराजांच्या काळात तयार केलेला. इथे येताना प्रत्येक पाऊल जपून टाका मित्रांनो. अरे खूपच कालावंतींच्या 360 डिग्री पायऱ्या मित्रांनो. बजेट नाही एवढं, 2000 पर्यंत कसा वाटतो व्ह्यू.
पाऊस यायला लागलेला आहे. मग तुम्हाला काही दिसतच नसेल. हवाला काहीच नाही वरती. एकदम व्ह्यू येत नाही तुम्हाला दाखवण्यासारखा. तुम्ही आज